नमस्कार, एक स्वादिष्ट अनुभव मध्ये तुमचं खूप खूप स्वागत। पावसाळा आलाय, पावसाला सुरुवात झाली आहे, बाहेर छान पाऊस पडतोय आणि असा पाऊस पडत असताना गरम गरम तेही तळलेलं पदार्थ खायची मजा काही वेगळीच असते। मग वाट कसली बघताय, चला तर कॉर्न कबाब करायला घेऊया। साहित्य घेतलंय, आमचूर पावडर, धणा पावडर, जीरा पावडर एक एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, चाट मसाला, काळी मिरी पावडर, हळद पाव चमचा, दोन चमचे तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर वापरू शकतो किंवा जाडे पोहे ग्राइंड करून वापरू शकतो। दोन चमचे बेसन। हे जे पावडर्स घेतल्यात, ह्या लाल तिखट आणि हळद सोडून याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला वापरला तरी पण चालेल, आपल्या आवडीनुसार घ्यायचं। तीन हिरव्या मिरच्या, ब्रेड क्रम्स, ब्रेड क्रम्सच्या ऐवजी ताजा ब्रेड मिक्सरला ग्राइंड करून सुद्धा वापरू शकतो। या बाउलमध्ये दोन उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतले। बटाटा खिसायचा नाही, त्याच्यामुळे चिकट होतं आणि आपलं मिश्रण जे ते जास्त ओलसर होतं, आपल्याला मिश्रण ड्राय हवंय। दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर, याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार थोडंसं गाजर, थोडंसं सिमला मिरची, थोडासा कोबी आपण घेऊ शकतो। मी इथे आत्ता घेतला नाहीये। एक मोठं मक्याचं कणीस घेतलं होतं, दाणे काढून हे मी 5 मिनिटं उकळून घेतले आणि त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतले, म्हणजे ड्राय करून घेतले। आपण जी हिरवी मिरची घेतली होती ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आहे आणि अगोदर मी थोडंसं ही मिरची फिरवून घेणार आहे आणि नंतर मक्याचे दाणे घालणार आहे। दोन्ही जर एकदम घातलं तर मका एकदम अगदी बारीक होईल आणि मिरची बारीक होणार नाही। मका आपल्याला जाडसर ठेवायचा आहे, एवढे दाणे ठेवायचे आहेत। मिरची आणि मका ग्राइंड केलेला मी या बाउलमध्ये काढून घेतला आहे, ज्याच्यामध्ये आपण बटाटा, कांदा आणि कोथिंबीर घेतली होती, त्याच्यातच हे सगळं साहित्य घालते। हे मक्याचे दाणे, ब्रेड क्रम्स गरजेनुसार घालायचे, एकदम घालायचे नाही सगळे। हे मिक्स करून घेते। सगळं साहित्य मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं, घट्ट सर आपलं हे मिश्रण तयार झालंय। आपण याच्यामध्ये बेसन बाइंडिंगसाठी वापरलं, तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर हे वरून कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी वापरलं, आमचूर पावडर वापरली, त्याच्याऐवजी लिंबाचा रस सुद्धा आपण वापरू शकतो। सुरुवातीला मी ब्रेड क्रम सगळे वापरले नाहीत पण नंतर मला मिश्रण थोडंसं ओलसर वाटलं म्हणून आपण जे ब्रेड क्रम्स घेतले होते ते मी सगळे याच्यामध्ये वापरले। तुम्हाला अजून एक मिश्रण जर ओलसर वाटलं तर अजून तुम्ही ते ब्रेड क्रम्स त्याच्यामध्ये ऍड करू शकता। हाताला थोडंसं तेल लावायचं चिकटू नये म्हणून। त्यातला असा गोळा घेतला, अगदी घट्ट करून घ्यायचा एकत्र। हा जो गोल असा गोळा करून घेतलाय त्याला मी शेप देते। प्लॅटफॉर्म वर केलं किंवा चॉपिंग बोर्ड वर केलं तरी चालेल। मी इथे पोळपाट घेतलाय, असे सगळे न कबाब करून घेते मी आता। आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण बनवू शकतो। सगळे कबाब मी असे तयार करून घेतले, एअरटाईट कंटेनर मध्ये भरून फ्रीज मध्ये ठेवले तर 2 ते 3 दिवस अगदी चांगले राहतात आणि फ्रीजर मध्ये तर एअरटाईट कंटेनर मध्ये भरून 7 ते 8 दिवस सुद्धा चांगले राहतात। तुम्ही असं तयार करून फ्रीज मध्ये ठेवू शकता। आता आपण हे डीप फ्राय करणार आहोत। कढईतलं तेल चांगलं तापलंय, आपल्याला हे मीडियम फ्लेम वरती फ्राय करायचे, खूप हाय फ्लेम ठेवायची नाही आणि खूप जास्त एकदम घालायचे नाही। थोडी जागा ना कढईत मोकळी ठेवायची आणि पटकन परतायचे नाही। थोडेसे ब्राऊन झाले, थोडं वरती आले की नंतर परतायचे, सारखे उलट पालट करायचे नाही। फेस याच्यावरचा कमी झालाय, थोडे वरती आलेत, आपण परतून घेऊया। दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत।
बाजूने आपले कपाळ चांगले गोल्डन ब्राउन झाले मी काढून घेते टिश्यू पेपरवर आणि याच्यामध्ये ना आपण अख्खा मका पण घातलाय तेलात तो उडू शकतो त्यामुळे ना तळताना सांभाळूनच तळायचे असेच मी बाकीचे पण तळून घेते गरमागरम कॉर्न कबाब आपले तयार झाले पुदिना चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर सर्व करा पावसाळ्याच्या दिवसात या कॉर्न कबाबचा आस्वाद नक्की घ्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।